नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला अगदी झटपट आणि चटपटीत असा बटाट्याचा नाश्ता दाखवणार आहे, जो पटकन होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि मुलं तर फार आवडीने खातात। हा नाश्ता अजिबात शिल्लक राहत नाही, इतका टेस्टी बनतो हा आपला नाश्ता। तर आता कसा बनवायचा ते बघूयात। तर त्यासाठी इथे मी 2 बटाटे उकडवून घेतलेली आहेत। आता बटाटे उकडवून घेतल्यानंतर आपल्याला ती बटाटी किसून घ्यायची आहेत। आपली जी किसणी असते त्याच्यावरती किसून घ्यायची, म्हणजे एकदम बारीक होतं। जर आपण हाताने मॅश वगैरे केलं तर मध्ये मध्ये जाड राहतं, म्हणून किसून घ्यायची। तर इथे बटाटे मी किसून घेतले। त्यानंतर पाव चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे, पाव चमचा जिरा पावडर, त्यानंतर चिली फ्लेक्स घेतलेला आहे, एक छोटा चमचा, चमचाची साईज छोटी आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचा मी त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतला आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेला आहे। तांदळाचं पीठ आपल्याला घ्यायचंच आहे, कारण त्याने क्रंची होतं आपलं हे जे नाश्ता आहे तो, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। इथे पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही आहे। झटपट नाश्ता बनतो आपला हा, जास्त वेळसुद्धा लागत नाही। तर इथे बघा डो छानपैकी आपला तयार झाला आहे। एखाद्या वेळेस तेलाचा हात लावला तरी चालेल, मी इथे हाताला आता तेल लावून घेतलेलं आहे। डो चांगलं व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घेते। मळून घेतल्यानंतर आपल्याला त्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला जो पाहिजे तो आपण आकार देऊ शकतो। हा नाश्ता बनवताना तुम्हाला गोल करायचा असेल गोल करू शकतो, शंकरपाळ्यांचा शेप द्यायचा तो सुद्धा देऊ शकतो, तुम्हाला जो पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता। तर मी इथे अशा प्रकारे लांबट असा भाग करून घेतलेला आहे आणि असे त्याला उभे चिरे पाडून घेतले आहेत। मी शंकरपाळीच्या आकारामध्ये त्यांना असे चौकोनी चौकोनी कापून घेते। तर अशा पद्धतीने सुद्धा खूप छान वाटतं आणि मुलांना सुद्धा बघायला फार आवडतं। तर अशा पद्धतीने बघा मी असं कापून घेतलेलं आहे सुरीने। जर आपल्याला हवेस तर आपण गोल बॉलसुद्धा करू शकतो। तर हे बघा इथे मस्तपैकी असे चौकोनी अशा शंकरपाळ्या पाडून घेतलेल्या आहेत। तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व शंकरपाळ्या ज्या आपल्या आहेत त्या तयार करून घ्यायच्या आहेत। इथे मी शंकरपाळ्या सगळ्या तयार करून घेतल्यात। तेल मी आधीच एका बाजूला तापत ठेवलं होतं, तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या ह्या शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या आहेत। आपल्याला मस्तपैकी त्यांना असं तळून घ्यायचं आहे, छान असा रंग येईपर्यंत। हा आपला नाश्ता झटपट बनतो, जास्त वेळ लागत नाही बनवायला, मुलांना तर फार आवडतो। सुट्टीच्या दिवशी वगैरे आपण मुलांना बनवून देऊ शकतो, किंवा टिफिनला सुद्धा कधी असं उशीर वगैरे झाला असेल अशा वेळी सुद्धा आपण मुलांना जर काही वेगळं खायचं असेल देऊ शकतो, किंवा आपल्याला जर हवं तर आपण त्याच्यामध्ये अजून चीज क्यूब किसून घातला तरीसुद्धा चालेल। तर इथे बघा मस्तपैकी असे शंकरपाळ्या आपल्या मी तळून घेतल्या, छान अशा टम्म फुगलेल्या आहेत। तर आता मी ह्या काढून घेते आणि बाकीच्यासुद्धा आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्यासुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत। तर हा जो आपला नाश्ता आहे तो आपण विदाऊट सॉससुद्धा खाऊ शकतो, असं नुसता खायलासुद्धा खूप छान लागतो आपला हा नाश्ता। तर हे बघा इथे मस्तपैकी अशा मी ह्यासुद्धा आपल्या शंकरपाळ्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला मस्त गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत। अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या ज्या आहेत आपल्या त्या तळून घेतलेल्या आहेत। आता ह्यासुद्धा काढून घेऊयात। तर इथे मी तळून प्लेटमध्ये काढून घेतल्यात। तर ह्या बघा प्लेटमध्ये मी शंकरपाळ्या काढून घेतलेल्या आहेत। आपल्याला जर असे स्टोअर करून ठेवायचं असेल तर आपण अशा पद्धतीने त्या तळायच्या आधी स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो कापून, म्हणजे 3-4 दिवसासाठी वगैरे किंवा आठवड्याभरासाठी हवं असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि पाहिजे तेव्हा तळू शकतो। तर इथे मस्त असा नाश्ता आपला तयार झालेला आहे, जो सुद्धा झटपट आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही। तर तुम्ही अशा पद्धतीने हा नाश्ता बनवून बघा, मुलं खरंच खूप आवडीने एन्जॉय करतील। तर तुम्हाला आजचा आपला हा नाश्ता कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा, आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे येणारे जे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील। आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।